नमस्कार, रेशमास किचन मध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मशरूमची भाजी. साहित्य मशरूम आहे, मी स्वच्छ चांगलं धुवून नंतर बारीक कट करून घेतलंय. एक कांदा घेतलाय बारीक कट करून, एक टॅमॅटो घेतलाय आणि दालचिनी घेतलेत मी दोन तुकडे, एक काळी मिरे आणि तीन लवंग आणि कढीपत्ता. बाकी मसाले मी तुम्हाला भाजीत घालताना ठेवते तापायला. दोन पळी तेल घेतलंय, आपलं तेल चांगलं तापलंय. जिरा अर्धा चमचा, एकत्र मिक्सर होऊन देऊयात. आपण याच्यात मसाले टाकूया. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. तो चांगलं तळून घेऊया. आपण याच्यामध्ये मशरूम टाकूया. शिजून घेऊया. मी याच्यात थोडं पाणी देतो, थोडं शिजायपुरतो. आणि मी आता याला झाकण ठेवून गॅस स्लो करते. झाकणावर पण थोडं पाणी उठते. मी आता आपले 10 मिनिटं झाले आहेत, आपण बघूया. आपण ठेवूया 5 मिनिटं. आपली भाजी तयार. आपली भाजी तयार झाली. गॅस बंद करून बाउलमध्ये काढून अगदी पनीर सारखी भाजी छान लागते. ती बनून बघा. यार आहे मशरूमची भाजी बघा, छान मशरूमची भाजी नक्की अशी बनून बघा. आणि त्याच्यासोबत भाकरी केली नाचणीची आणि वरण भात. माझी मशरूमची भाजी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.